हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आमरस किंवा तुम्ही याला मँगो शेकही म्हणू शकता। इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत, छान मोठे आंबे घेतलेले आहेत व याला थोडा वेळ पाण्यात भिजवून घेतलेला आहे, कारण की यावर लागलेला चीक वगैरे असेल तर तो निघून जाईल म्हणून। तर आता आपण आंबे सोलून घेऊया। इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, आंब्यामधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे। आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आंबा सोलून घ्यायचा आहे। काही आंब्याच्या साली लगेच निघल्या जातात, काही आंब्याच्या सालींना जरा निघायला वेळ लागतो। व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपल्याला आंबा सोलून घ्यायचा आहे। इथे मी आंबा सोलून घेतलेला आहे। आता आपल्याला त्याचे असे काप करून घ्यायचे आहेत। हे काप करून घेत आहे डायरेक्ट मिक्सरच्या जारमध्येच। मी इथे दोन्ही आंब्यांचे काप करून घेतलेले आहेत। आता या ज्या साली आहेत त्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचे व आपल्याला हे हलक्या हाताने वरच्यावर धुवून घ्यायचे, कारण की आंब्याचा गर यालाही लागलेला असतो। हे पाणी मी आता वापरणार आहे आपल्या मँगो शेकसाठी नंतर, पण आता जे आधी आंब्याचे काप आपण केलेले आहेत त्यामध्ये साखर घालायची आहे। साखर आपण आंब्याच्या चवीनुसार घालू शकता, आंबा कितपत आंबट किंवा गोड आहे याप्रमाणे। वेलची घातलेली आहे। आता आपण हे मिक्सरला एकदा फिरवून घेऊया। आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। आता आपण हे आंब्याचं पाणी जे आपण घेतलं होतं ते घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया एकदा परत। तुम्ही आंब्याच्या साली धुवून नाही घेतल्या तरी चालतील, याऐवजी डायरेक्ट थंड पाणीही तुम्ही वापरू शकता किंवा आईस क्यूबही वापरू शकता। आता मी याला पाणी घालून फिरवून घेतलेलं आहे। आता थोडंसं दूध घालत आहे, अर्धी वाटी। तुम्हाला नसेल हवं तर नाही घातलं तरी चालेल, तुम्ही असंच मँगो शेक आमरस बनवू शकता, पण मी ते मला आवडतं म्हणून घातलेलं आहे। व थोडंसं थंड पाणी घातलेलं आहे, कारण ह्याची कन्सिस्टन्सी थोडी थिक वाटत होती म्हणून, आणि एकदा फिरवून घेतलेलं आहे। पाहू शकता तुम्ही आता कन्सिस्टन्सी। तुम्हाला जर अजून ह्याची कन्सिस्टन्सी पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता। इथे मी याला सर्व केलेलं आहे। आता तुम्ही आमरस म्हणून हा चपाती बरंही खाऊ शकता किंवा मँगो शेक म्हणून सर्वही करू शकता। आवडल्यास लाईक शेअर नक्की करा।